कोण आड येतं आहे असं म्हणू शकत नाही, कारण सिस्टीम असते एक गोष्टीची. त्या सिस्टीममधून प्रत्येक डॉक्टरला आणि प्रत्येक हॉस्पिटलला जावं लागतं. तर ह्याच्यामध्ये महात्मा फुले योजना जी महाराष्ट्राची आहे त्याच्यासाठी माझी खरीच इच्छा होती की आपण ह्या समाजामध्ये ह्या इथल्या सावंतवाडी मतदारसंघ असेल किंवा दोडामार्ग, सावंतवाडी, वेंगुर्ला ह्या तिन्ही मतदारसंघात कुठंही मल्टी स्पेशालिटी म्हणून महात्मा फुले हॉस्पिटल नाही, एक सिंगल स्पेशालिटी हॉस्पिटल डॉक्टर मिलिंद खानोलकर सरांचा बालरोगाचा आहे. आणि त्याच्यामुळं असे हॉस्पिटल कणकवलीत आहेत तर आपल्याकडे का असू नये म्हणून मी त्या भावनेतून एक अर्ज केला होता आणि तो अर्जाचा मी फॉलोअप घेत होतो. परंतु महाराष्ट्रात बरेच हॉस्पिटल्स असे होते की ज्यांनी अर्ज केलेला होता. मी त्या प्रतीक्षेत होतो यादीच्या. आणि मी त्या ठिकाणी दरवेळी मला कोणी सांगितलं तर मी ऑफिसमध्ये जाऊन, मंत्रालयात जाऊन, विधान भवनात जाऊन प्रत्येक वेळी यायचो. आणि मग मला बऱ्याच जणांना मी भेटलो. आपल्या दीपकभाईंनीसुद्धा, स्थानिक आमदारांनी मला ते पत्र दिलं होतं जे तानाजी सावंतच्या ऑफिसमध्ये आपण जाऊन त्याचं पोच पण घेतली होती. पण मला नंतर असं कळालं की असा GR निघाला आहे गव्हर्नमेंटचा की बॉर्डरचे जे तालुके आहेत त्यांना, म्हणजे आम्हाला मिलिंद शंभरकर म्हणून IAS ऑफिसर भेटले महात्मा फुलेच्या ऑफिसमध्ये. त्यांनी सांगितलं की डॉक्टर असा GR झाला आहे, मंत्रिमंडळाचा निर्णय झाला आहे की ज्याच्यामध्ये बॉर्डरचे 2 तालुक्यांना 2 हॉस्पिटल द्यायचे. म्हणजे एक बॉर्डरचे जे तालुके असतील पूर्ण महाराष्ट्रातले, म्हणजे ते कर्नाटका बॉर्डर असेल, गोवा बॉर्डर असेल, तर प्रत्येक तालुक्याला 2 महात्मा फुले हॉस्पिटल्स मंजूर केलेली आहेत. असा GR पण मी दिला, तो पण लावलेला आहे ॲप्लिकेशनबरोबर, अर्जाबरोबर. आणि तो GR पण तुम्हाला पाहिजे असेल तरी बघायला मिळेल. त्यामुळं माझी आशा परत पल्लवित झाली की बाबा मंत्रिमंडळाचा निर्णय झाला आहे तर आम्हाला मिळेल का. तर ते म्हणाले की तुम्हाला नव्यानं ॲप्लिकेशन करायला लागेल, असे कित्येक लोक प्रतीक्षेत यादीत आहेत. मग नव्यानं ॲप्लिकेशन करायचं म्हणजे खूप क्लिष्ट ॲप्लिकेशन आहे ते, जवळपास 50-60 पानी आणि आम्हाला ते आमची कामं सोडून जमत नव्हतं. पण आम्ही तरीसुद्धा पुन्हा ॲप्लिकेशन करायचं म्हटल्यानंतर मी तो 2-3 दिवस परत दिले माझे. आणि त्या 3 दिवसामध्ये मी रिअप्लाय केल्यानंतर खरंच त्या म्हणण्याप्रमाणे ऑडिट लगेच निघालं माझं. वरून आदेश आला, तुमचं ऑडिट होतं आहे. ऑडिट ही पहिली पायरी आहे महात्मा फुले हॉस्पिटल मिळण्याची. त्यामुळे ऑडिट, बऱ्याच जणांचं ऑडिट निघत नाही, पण बॉर्डरच्या तालुक्याच्या हॉस्पिटल म्हणून माझं ऑडिट त्या ठिकाणी लगेच त्यांनी 15 दिवसात काढलं. ॲप्लिकेशन केल्यानंतर वरून फोन आला मला ऑफिसमधून की तुमचं ऑडिट अशा दिवशी आहे. त्या ऑडिटची प्रोसिजर पण खूप क्लिष्ट असते, ज्याच्यामध्ये एक डीन मेडिकल कॉलेजचा, एक सिव्हिल सर्जन, असे क्लास 1 3 ऑफिसर्स क्लास 1 असतात आणि एक डेप्युटी डायरेक्टर आणि आपल्या इथली जिल्ह्यातली अधिकारी मंडळी. आणि ही पूर्णपणे 24 तास ह्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये प्रत्येक बारीक सारीक गोष्ट तपासत असतात. हॉस्पिटल स्वच्छतापासून ते हॉस्पिटलमध्ये कुठल्या सुविधा आहेत, ह्या बारीक सारीक गोष्टी, सूचना आहेत का, फायर आहे का, फायर सेफ्टी आहे का, त्याच्यानंतर तुम्ही बायोमेडिकल वेस्टची विल्हेवाट कशी लावताय, इथपासून तुमचा स्टाफ, तुमच्या स्टाफचं ट्रेनिंग, तुमच्या स्टाफचं वॅक्सिनेशन म्हणजे पूर्णपणे केलेलं आहे का, किती लोक काम करत आहेत, कशा पद्धतीने काम करतात आणि मल्टी स्पेशालिटीसाठी हे हॉस्पिटल योग्य आहे का, इथपर्यंत त्यांचे सगळे चेहरे असतात. आपल्याला खूप चांगला उत्कृष्ट चेहरा त्या ठिकाणी ते देऊन गेले. त्यांनी हॉस्पिटलची वाखाणणी पण केली. त्याच्यामुळे मला आशा निर्माण झाली होती की माझं महात्मा फुलेचं काम बहुतेक होईल, म्हणून मी त्या प्रतीक्षेत होतो. त्यालासुद्धा आता 3 ते 4 महिने उलटून गेलेले आहेत. 4 महिने म्हणून मी नॅचरली माझी निराशा झाली. हळूहळू मला असं वाटायला लागलं की हे ऑडिट झाल्यानंतरची जी पुढची पायरी आहे ती पायरी अजून काही वेगळ्या आहेत का, कारण मी त्यामध्ये कधी पडलेलो नाही, पडणारही नाही. माझी अशी इच्छा आहे की ह्या मतदारसंघातल्या लोकांना जर मोफत ऑपरेशन्स हवी असती महात्मा फुलेखाली, तर त्यांनी स्वतःच त्या पुढाकार घ्यावा. कारण मी माझं कर्तव्य समाजाला ज्या उत्तरदायित्व म्हणून केलेलं आहे, आत्तापर्यंतचा खर्च करून मी ऑडिटपर्यंत आलेलो आहे. माझं ऑडिटही कंप्लीट झालेलं आहे. सरकार दफ्तरी तो आता आरोग्यमंत्र्यांच्या अखेरीतला विषय जो आहे तो तडीला नेण्याचं काम समाजानंच करावं. मी कुठल्याही राजकारण्यांबद्दल किंवा ह्याच्याबद्दल कोण अडवतं ह्याच्याबद्दल कुणाबद्दलही मी दोष देणार नाही. कारण प्रत्येकानं
सहकार्याचीच भूमिका माझ्यासमोर घेतली. त्याच्यामध्ये राजन तेली साहेब असतील, अर्चना घारे मॅडम असतील, त्याच्यानंतर सुरेश बाबा म्हणजे आपले राहुलजी नार्वेकरांचे वडील असतील, किंबहुना आपले रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री साहेब, ह्या प्रत्येकाच्या दारी मी माझं ॲप्लिकेशन, आता परवा केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक जी आले होते त्यांनाही मी जे येतील त्यांच्याकडे मी माझं ॲप्लिकेशन देत असतो, अर्ज देत असतो, अर्जव करत असतो. माझ्या हातात अर्जव करणं आहे. मी एक छोट्या शहरातला एक आपण एक असं म्हणू की असं हॉस्पिटल की जे मल्टीस्पेशालिटीला योग्य असलेलं, परंतु रुबी हॉलसारखं किंवा जहांगीरसारखं किंवा असं म्हणू कोकिळाबेन अंबानीसारखं हॉस्पिटल आपण नक्कीच उभा करू शकत नाही. पण आपण असं छोटेखानी हॉस्पिटल नक्की उभा करू शकतो मल्टीस्पेशालिटी, की ज्याच्यामध्ये 25% ते 30% लोकांची जरी या समाजातल्या ऑपरेशन मोफत झाली तर त्यांना बाहेर जायची गरज नाही. त्यांना आज मोफत जरी ऑपरेशन झाली आणि त्यांना कोल्हापुरात जर जावं लागत असेल तर निश्चितपणे त्यांच्या येण्या जाण्याचाच खर्च जो आहे तो प्रचंड होऊन बसतो जरी मोफत ऑपरेशन झाली तर हीच त्या पाठीमागची भावना होती. मला असं वाटतं की निश्चितपणे आपले मतदारसंघातले दीपक भाईंपासून बाकीचे सगळे राजकारणी जे आहेत त्यांनाही मनापासून वाटते. कारण दीपक भाई मित्रमंडळसुद्धा भाईंच्या मागं लागलं होतं की भाई झालं पाहिजे सरांचं काम. आणि राजन तेली म्हणाले की मी देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत हे घेऊन जातो प्रकरण आणि त्यांच्याही कानावर घालतो. तर प्रत्येकाच्या कानावर ज्यावेळी जाईल आणि खरंच ह्या जिल्ह्याची गरज म्हणून ते हॉस्पिटल जनता मागेल त्यावेळी निश्चितपणे मला महात्मा फुलेची योजना मिळेल. मी खरंच त्या गोष्टीच्या मागं आता नाही आहे. मी ज्यावेळी ही गोष्ट जनतेला सांगितली की मी ॲप्लिकेशन 7 ते 8 वर्ष केलं आहे, ही याचना मी तुमच्याकडे करतो आहे जनता म्हणून, परंतु मला जर मिळालं नाही तर मला त्याचं दुःख अजिबात नाही, हे मात्र निश्चितपणे आहे. नाही मिळालं तरीसुद्धा माझी सेवा अखंडित चालूच राहणार आहे, आत्ताही राहील आणि भविष्यातही राहील. माझी फक्त विनंती आहे की जर मला ती सेवा करायची संधी त्या माध्यमातून दिली तर मी जनतेची सेवा त्या माध्यमातून पण करण्याचा प्रयत्न माझा राहील. आता पुढं जाऊन मला हेही सांगायचं आहे की माझं हॉस्पिटल करू नका, दुसरी कोणी हॉस्पिटल्स अर्ज करत असतील आपल्या मतदारसंघातली, ज्याच्यामध्ये फिजिशियनची हॉस्पिटल्स आहेत, ज्याच्यामध्ये सर्जनची हॉस्पिटल्स आहेत, ह्या सगळ्यांनाही वाटत असेल की आपलंही महात्मा फुले व्हावं. आणि माझं जर झालं नाही तर सावंतवाडी मेडिकल असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने मी जाहीररित्या सांगतो की ज्या दिवशी इथं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल ह्या मतदारसंघामध्ये बाकीच्यांचं जरी झालं तर पहिल्यांदा नारळ फोडणारा अध्यक्ष या नात्याने मी असेन, माझंच पाहिजे, हा अट्टहास माझा नाही. आता राहिला प्रश्न की सावंतवाडीमध्ये त्या जागेमध्ये जे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं प्लॅनिंग दीपक भाईंनी केलं होतं, स्तुत्य उपक्रम आहे. मी म्हणेन की त्यांनी ते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जर करून दाखवलं तर ते सावंतवाडीच काय तर ह्या पूर्ण परिसरासाठी एक चांगली घोषणावह गोष्ट आहे. कारण त्या ठिकाणी त्यांनी जे स्ट्रक्चर उभा करणार आहेत त्याच्यामध्ये नुसतंच मल्टीस्पेशालिटी नसून सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स त्यांच्या मनामध्ये भाईंच्या कल्पना होती की सुपर स्पेशालिस्ट ह्या गावात आले पाहिजेत, सुपर स्पेशालिटीच्या ऑपरेशन थिएटर्स झाल्या पाहिजेत. आत्ता सध्या अशा पद्धतीचं हॉस्पिटल नारायण राणे सरांनी उभा केलेलं आहे साहेबांनी SSPMला, ज्याच्यामध्ये सुद्धा ह्याच पद्धतीचे ऑपरेशन थिएटर्स आणि हॉस्पिटल्स आहेत. तेही महात्मा फुलेखाली त्यांचं हॉस्पिटल्स आलेलं आहे. पण ते महात्मा फुलेखाली असतानासुद्धा कणकवलीची 4 हॉस्पिटल्स महात्मा फुलेखाली आत्ता सध्या त्या ठिकाणी आलेली आहेत आणि कुडामध्ये 2 हॉस्पिटल्स आहेत. तर माझं म्हणणं काय आहे की मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ह्या ठिकाणी आलं तर आम्ही त्याचं स्वागतच करू. सावंतवाडी मेडिकल असोसिएशनची लोक सायमल्टेनियसली त्याच्याबरोबर आपल्याला जर बाकीचे हॉस्पिटल्स पण त्या दायऱ्याखाली घेता आली तर माझं म्हणणं की लोकांना मॅक्झिमम लोकांना त्याचा बेनिफिट होईल. म्हणून माझं असं म्हणणं आहे की तुम्ही तेही हॉस्पिटल्स अशाच पद्धतीची जी गव्हर्मेंट हॉस्पिटल्स आहेत ती निर्माण करा. कारण महात्मा फुलेखाली गव्हर्मेंट हॉस्पिटल्समध्ये होणाऱ्या शस्त्रक्रिया
ह्या प्रायव्हेट हॉस्पिटल जे महात्मा फुले खाली आहेत त्यांच्या शस्त्रक्रिया ह्या गव्हर्नमेंटनी वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे आपण हर्निया, अपेंडिक्स ह्या अशा शस्त्रक्रिया आहेत, किंबहुना स्त्रियांच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत मॅक्झिमम म्हणजे ओपन शस्त्रक्रिया, ह्या सगळ्या महात्मा फुले खाली गव्हर्नमेंटमध्ये होतात, प्रायव्हेटमध्ये होत नाहीत. म्हणजे मी तिथं करू शकत नाही. माझ्याकडे जरी उद्या महात्मा फुले आलं योजना, तरीसुद्धा मी त्या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या रूल्सप्रमाणेच मला वागावं लागणार आणि गव्हर्नमेंटमध्ये ती पेशंट पाठवावी लागणार. मग गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा आत्ता महात्मा फुले योजना आहे उपजिल्हा रुग्णालयात, ती राबवली जाते. महात्मा फुले योजना गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये सुद्धा आहे, जरी ते गव्हर्नमेंट असेल तरी. आणि शासनानं असा एक निर्णय घेतला की महात्मा फुले योजना सगळ्या गव्हर्नमेंट हॉस्पिटल्सना उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालयांना लागू करायची. आणि त्याच्यामध्ये काही ऑपरेशन्स, ही कॉमन ऑपरेशन्स तिथं आणायची. आणि जी अनकॉमन ऑपरेशन्स आहेत की जी होऊ शकत नाहीत किंवा ज्यांना एक्सपर्ट डॉक्टर्स लागतात, अशी ऑपरेशन्स ती प्रायव्हेट महात्मा फुले योजनेखाली प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आणावीत. तर हे दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, हे समजून घ्याव्यात आपण लोकांनी, असं मी समजतो. त्याच्यामुळं आपण जो क्वेश्चन जो केला की ह्याच्यामध्ये काही असं काय आहे का की तिथं मल्टीस्पेशालिटी सुपर स्पेशालिटीला महात्मा फुले योजना, मी तुम्हाला काय सांगितलं की मल्टीस्पेशालिटी 2 हॉस्पिटल्स एका तालुक्यासाठी. मग तुम्ही बघा, दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडीसाठी 6 हॉस्पिटल्स सँक्शन्ड आहेत मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार आहेत. फक्त एक सिंगल स्पेशालिटी आणि एक उपजिल्हा रुग्णालय, म्हणजे 2च. शिरोडा ग्रामीण रुग्णालय होतं, पण त्याचं काम 0% म्हणजे परफॉर्मन्स नसल्यामुळं त्याचं मान्यता काढून घेतलेली आहे आणि ती मान्यता काढून दुसऱ्या हॉस्पिटल्सना दिली जाते जनरली, जर परफॉर्मन्स नसेल तर, नॉन परफॉर्मिंग हॉस्पिटल्स म्हणून. तसं नाटकचं जे हॉस्पिटल आहे कणकवलीचं, तेही नॉन परफॉर्मिंगमध्ये ब्लॅकलिस्ट होऊन त्या ठिकाणी दुसऱ्यांना त्या ठिकाणी संधी दिली. मग तशी संधी असायसाठी 30 बेडेड हॉस्पिटलची गरज आहे जर तुम्हाला महात्मा फुले मिळायचं असेल तर ह्या पूर्ण मतदारसंघात आपल्या सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला 30 बेडेड प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये माझं यशराज हॉस्पिटल आहे. बाकीच्यांची 30 बेडेड हॉस्पिटल्स नव्हती. आता चित्तारींचं असेल तर मला माहीत नाही, पण 30 बेडेड हॉस्पिटल आपलं या ठिकाणी आहे. म्हणूनच त्यांनी ऑडिट केलं, अन्यथा ते ऑडिटही झालं नाही. सो क्रायटेरियाज ते जे आहेत ना, ते फुलफिल होणं गरजेचं आहे. आणि ऑडिट झालं म्हणजे हे इलिजिबल आहे हॉस्पिटल प्रेझेंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.